डाउनलोड द Z5 ऍप नाउ. झी मराठीवरील रात्रीस खेळ चाले 2 या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या भागात माधव मंदिरात पाया पडून बाहेर येतो तेव्हा त्याला अण्णांनी त्याच्यावर बंदूक रोखली आहे असं वाटतं. मात्र प्रत्यक्षात अण्णांना त्याच्या मागे असलेल्या पांढऱ्या सडीतली बाई दिसते. तर माधव अण्णांना या अवतारात बघून घाबरतो आणि त्यांच्या पाया पडतो. मला जगायचंय, मला माझ्या मुलाला बघायचंय, मला मारू नका अशी विनवणी त्यांना करतो. माधवच्या या आरड्याओरड्यामुळे अण्णांचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि तितक्यात ती बाई नाहीशी होते. अण्णा माधवला उठायला सांगतात आणि घरी चलायला सांगतात. इकडे बराच वेळ माधव आणि अण्णा घरी न आल्यामुळे इंदू चिंतेत असते. तेव्हा दत्ता आणि सरिता तिला समजवतात. तितक्यात माधव घरी येतो आणि त्याच्या हातात बंदूक असते. तेव्हा इंदू त्याला बंदूक का घेऊन आलास असं विचारते. तेव्हा तो उत्तर देणं टाळतो. सर्व त्याला मंदिरात काय झालं असं विचारतात. तेव्हा तो घडलेला प्रसंग सांगतो. मात्र मी अण्णांच्या पुढे झुकलो नाही असं खोटं सांगतो. सर्वांचा त्याच्या बोलण्यावर विश्वास बसतो. माधव अण्णांच्या खोलीत बंदूक ठेवून येतो. रात्री अण्णांना जाग येते तेव्हा ते खिडकीतून बाहेर पाहतात. तेव्हा त्यांना पांढऱ्या साडीतली बाई त्यांच्या घराच्या खाली दिसते. ते चिडतात आणि बंदूक घेऊन खिडकीतून बाहेर गोळी घालतात. गोळीच्या आवाजाने सर्वांना जाग येते. सर्वजण घाबरून बाहेर येतात. तेव्हा अण्णा बंदूक घेऊन खाली येतात आणि आज त्या बाईला गोळ्याच घालणार असं बडबडत बाहेर पडतात. इंदू दत्ताला अण्णांच्या मागे जायला सांगते. तेव्हा सरिता सुद्धा माधवला जायला सांगते. ते दोघही मागच्या बाजूने अण्णांच्या मागे जातात. मात्र पुन्हा ती बाई दिसत नाही. तितक्यात माधवच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवतो म्हणून तो किंचाळतो. अण्णा लगेच बंदूक रोखतात. तेव्हा त्यांना पांडू दिसतो. पांडू त्याला पांढऱ्या साडीतली बाई दिसली होती असं म्हणतो. तेव्हा दत्ता माधवला त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस, घरात चल असं म्हणत त्याला आत घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी रघु विधी करत असताना चोंट्या तिथे येतो आणि त्याच्याकडे कामाचे पैसे मागतो. तेव्हा रघु त्याला तुझा चेहरा दिसला नाही ना, काम नीट झालं ना असं विचारतो. तेव्हा चोंट्या काम नीट झालं असं सांगतो. मात्र रघु त्याला पैसे द्यायला नकार देतो. चोंट्या रघुचं कोणतं काम करत असणार? अण्णांना दिसणारी बाई ही रघु आणि नेने वकिलांची चाल असणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा रात्रीस खेळ चाले 2 सोमवार ते शनिवार रात्री 10:30 फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीचे असेच अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबज. Download the Z5 app now.